नमस्ते सर्वांना नमस्ते. तर आता आपण आपला नवीन स्टार्टअप दाखवूया. शुभांगी गिर होमस्टे तर आपला आहेच ना. हो तिकडे आपला स्वामी समर्थ निवाससुद्धा आहे, ज्यामध्ये आपण एकदम रिझनेबल अमाऊंटमध्ये रूम चालू केले होते. बरोबर हे आपण दाखवले होते, हां पण आता अजून किती रूम्स वाढवले हे आपण अजून माहिती दिलेली नाही. होय आणि ह्याच्यामध्ये टोटल कॅपॅसिटी किती आहे, किती प्राइसिंग आहे, बाकी काय सोय आहे, बाकी काय व्यवस्था आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो. सर्वात अगोदर बाहेरून बघा, हा काही बंगलो असा दिसतोय. ओके, माझी जी कार पार्किंग झाली आहे ना, इथे कट टू कट एक आणि त्याच्या पुढे दोन, अशा साईडला दोन पार्किंग तुम्ही लावू शकता. आणि इकडे पण लावू शकतो. नाही, इथे नाही, इथे नाही लावू शकत. जे काय आहे ते आपल्या बंगलोसमोर, इथं बाकी इथे कुठे तुम्ही लावू शकत नाही. बरोबर इथे दोनच पार्किंग आहेत बघा. हां ओके, आणि इकडे काही पार्क करू शकत नाही. इकडे आपण आपापल्या रिस्कवर इकडे पार्किंग आहे, कारण इकडून कशा गाड्या पण जातात. होय पण दोन तरी कट टू कट आहे बघा. इकडे जर गाडी आतमध्ये घेतली तर असे दोन लागू शकतात. हां बरोबर आहे. आणि आपलं घर कुठे आहे? इथे आपलं शुभांगी गिर होमस्टे कुठे आहे? तिकडे हां, जर असं डायरेक्शन गेलात तुम्ही, चालत गेलात आणि लेफ्ट मारला, राईट मारलात ना, ते तर आपलं आपलं घर शुभांगी किर होमस्टे. हां, तिथे पण आपले रूम्स आहेत. तिथे पण आपल्याला जेवायला बिवायला सर्व आहे. पण इथे फूड सर्व्हिस आहे का? नाही जेवणाची सोय इथे आहे का? नाही हां, हे क्लिअर पहिलं सांगतो. इथे फक्त जेवण रूम. नाही, चहा नाही, नाश्ता नाही. तुम्ही म्हणाल आम्ही इथे रूम देतो आणि आम्हाला सर्व आणून द्या इकडे आणि आम्हाला सर्व बनवून द्या, तर तसं नाही. पहिलंच रूम बघायच्या अगोदर हे क्लिअर करून टाकलं, हो नंतर मग प्रॉब्लेम नको. कारण ते आम्हाला तिथून इथे आणता येत नाही काही गोष्ट. हां, अगदी कधी पाणी कमी पडलं किंवा पाणी पियायला ना, तर कधी देऊ शकतो आपण, पाणी देऊ शकतो घ्या. होय पण तुम्ही म्हणाल की आम्हाला 4 कप फोन करता 4 कप चाय आणून द्या, नाही तसं आम्ही देत नाही. रूम बुकिंग करायच्या अगोदर विचार करा. चला आता रूम दाखवा. म्हणून एकदम रिझनेबल अमाऊंटमध्ये ठेवलेले आहेत. किंमत पण सांगून घे मग मी रूम दाखवायच्या अगोदर. हां किंमत पण सांगूया आपण. 1000 रुपयात 3 माणसं, होय म्हणजे तुम्ही 330 रुपये पर त्याच्यामध्ये पर्सन. तुम्ही कसं हे करणार ना, आपण सर्व सोयी कशी म्हणजे आम्ही इथे राहत नाही म्हणून हां हे क्लिअर केलं. रूम एकदम टापटीप आहे, एकदम मस्त एकदम मस्त, आहेत नवीन हां, नवीन राहण्यासारखे. आता किती रूम्स आमच्याकडे आत्ता आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवतो. पहिले 2च होते, आता आपल्याकडे किती ते बघूया. तर आपले जे रूम्स आहेत, तर हा रूम नंबर 1 आपला नाही, रूम नंबर 2 आपला आहे बघ. तर हे आम्ही परत इकडे बघू आम्ही, तर खाली 4 रूम आहेत बघा हां आणि वरती 4 रूम आहेत. त्यातले आमचा खालचा दुसरा आणि तिसरा रूम आमचा आहे. हो म्हणजे जे आम्ही तुम्हाला रेंटनी पर डे रेंटनी देणार, ज्याची प्राइसिंग आहे 1000 रुपये 3 माणसांसाठी. 2 माणसं आली तर 1000 रुपये, 1 माणूस आला तर 1000 रुपये. कारण तो रूम बुक होतो, होय हे समजून घ्या. आता आम्ही ह्या रूम चालू करायचा डिसिजन आम्ही का घेतला होता माहिती आहे का? कारण आमच्याकडे अशी कंडिशन होते की आमच्याकडे सतत 3-4 दिवसाची बुकिंग येते, त्यातल्या मधला कोणता दिवस मिळत नाही. मिळत नाही. मग त्यामध्ये आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतो की 1 दिवस इथे ॲडजस्ट करा, बाकीच्या दिवशी आमच्याकडे या. होय ओके, तर हे रूम दाखवू आता त्यांना. हे रूम आम्ही ऑलरेडी एक वेळा दाखवलेले आहेत. सर्व गोष्टी बघून घ्या. जे रूममध्ये आहेत तेच मिळणार, ह्याच्या व्यतिरिक्त जास्त काही नाही आणि कमी काही नाही. हे बघा, तर रूममध्ये 3 माणसांची सोय कशी केलेली आपण, हे बघा. लाईट आहे, 2 सिंगल बेड मिळेल, हा सिंगल बेड आणि एक गादी मिळेल. म्हणजे 3 माणसांची अशी सोय होणार, ज्यामध्ये उशी, आपलं चांगलं बेडशीट आणि ब्लँकेट. ब्लँकेट. हे बघा, हे सिंगल आहे, सिंगल आहे बघा. जॉईंट केले म्हणून तुम्हाला तर तसे वाटले. होय. ह्यामध्ये आपल्याला एक लाईट मिळेल आणि फॅन. आणि एक फॅन. इथे बघा फॅनचं बटन आपलं. हे सर्व फॅन बिन नवीन आहेत. ओके, रूमची साईज 11x12 ही मोठी रूमची साईज आहे. सोबत इथे विंडो सुद्धा आहे, पण ह्याला जाळी नाही. ओके, तुम्ही ओपन करून असं बाहेर पण तुम्ही बघा असं कसं वाटतंय ते. एकदम छान आहे. रूम छान आहेत म्हणून आम्ही घेतलेले आहेत, बाकी काय मस्त आहे. नाही. येस, आणि तुम्हाला जेवण आणि बुकिंग होते पण इकडे म्हणून तर आपण रूम वाढवलेत ना, वाढवले. म्हणजे आम्हाला हे सुद्धा कमी पडायला लागलेत. होय म्हणून आम्ही आता एक नवीन व्हिडिओ करतो ह्याचा. तर असे 3 बेड आम्ही देतो 1000 रुपयामध्ये. 2 जण आला तरी 1000, 1 आला तरी 1000. 1000. येस, आणि एक्स्ट्रा माणूस बघ, एक्स्ट्रा माणसासाठी आपण तिथे नाही, एक्स्ट्रा माणूस पण ना लाईनीतून ना तिथे एक ना असे लाईनी 4 लागतात. 2 सिंगल बेड, हे बघा, हे मी इथे सरकवतो. असे 2 सिंगल बेड आणि 2 सिंगल मॅट्रेसेस इथे लागतात. म्हणजे 4 माणसं तसे जास्त आले तर आपण इथे अजून गाद्या टाकून देऊ शकतो. ह्या रूम मध्ये मी तुम्हाला सांगतो, सीझनला 6 माणसं सुद्धा इथे झोपलेली आहेत. ओके, बरोबर. म्हणजे एवढी गर्दी होते आणि सर्व रूम आमचे बुक होते. अजून वरती किती रूम आहेत ते सुद्धा आम्ही दाखवतो. पण एक्स्ट्रा माणसाचे आम्ही इथे 400 रुपये घेणार. ते मॅट्रेस आम्ही देणार ना इकडे लावून. तर हे झाले तिघांचे 1000 रुपये आणि चौथ्याचे झाले 400 रुपये अजून. म्हणजे 1400 रुपयामध्ये 4 जण. तसे तुम्ही 400 ऍड करत जायचे. ओके,
तर इथे तुम्हाला बॅग बिग ठेवण्यासाठी सर्व सुविधा आहे. बॅग ठेवू शकता, डस्टबिन बॅग दिलेली आहे आणि इकडे पाणी बिणी आहे व्यवस्थित. पण तुम्हाला एक नियम इकडचा सांगतो, ह्याची प्राइसिंग कमी काय आहे, कारण जी वरती टाकी आहे हा ती तुम्हाला एका ह्याला एकदाच फिल करून दिली जाणार. होय. तुम्ही म्हणणार आम्ही उपसणार आणि तू परत येणार, कारण इथे आम्ही पाणी भरत नाही, त्या टायमिंगवर पाणी रिफिल होतो. होय. बरोबर ना? हो. दुपारी म्हणजे सकाळी 10 ते 1 पर्यंत कधी पण पाणी येतो आणि ते स्वतःहून रिफिल होतो. हा ती टाकी माझ्या हिशोबाने 3-4 माणसांना आंघोळ आणि बाथरूम करायला सफिशियंट आहे. हा, पण जर तुम्ही ते संपवलात, आल्या कपडे धुतलात आणि तुम्ही 10 वेळा आंघोळ करणार किंवा एकच मुलगी जाऊन 3 तास आंघोळ करणार, तर मग पाणी कॉल करू नका मग परत, ते कारण रिफिल आमच्या हातात नाहीये. होय. ओके, तर तो हा स्ट्रिक्ट नियम आहे इकडे पाणीचा. हा, पाण्याचा प्रॉब्लेम जास्त आहे, म्हणून ही भरून देणार तुम्हाला. पण आपल्याला जेवढं लागतं तेवढं पाणी पुरतं आपल्याला. इकडे अजूनपर्यंत कोणी कंप्लेंट केलेली नाही. एकदा कंप्लेंट केली होती, त्यांनी आले रात्रभर उपसलं, एकट्याने केली आणि मग म्हणतात पाणी. मी बोललो तुम्हाला फुल करून दिलं होतं ना. होय. हा, ते बोलतात ती जास्त आंघोळ करते. मी बोललो असं चालत नाही असं इकडे, नाही चालत. हो. ते आपण आपल्या घरी नाही इकडे पाणी उपसायला. होय. इथे एक तुम्हाला मिरर दिलेली आहे आणि इथे आंघोळीसाठी मेन इकडे लक्षात घ्या, इथे इंडियन टॉयलेट आहे. आणि इथे कसं कपडे बिपडे नाही धुवत बसायचे. हा, कारण इथे आमच्या होमस्टे मध्ये पण कुठेच धुवायचे नाही इकडे पाणी. कुठेच नाही कपडे धुवायचे, कारण हा गाव आहे आणि आता तर 1-2 महिन्यांनी तर इथे पाण्याचा पत्ताच नसणार आहे. टँकर मागवतो तरी टँकरला पण पाणी नसतो. महिन्याचे आम्हाला 5-8 टँकर लागतात. हा. एक लक्षात घ्या, इथे इंडियन टॉयलेट आहे. मला म्हणू नका की इथे वेस्टर्नची सुविधा द्या, एखादा पण वेस्टर्न. या 8च्या 8 रूम मध्ये कुठेच वेस्टर्न टॉयलेट नाही, सर्व इंडियन टॉयलेट आहे. म्हणून हे कंडिशन बघून रूम बुक करा. आपल्या इकडे सर्व वेस्टर्न टॉयलेट आहेत, इथे आपण तोडफोड करू शकत नाही. तुम्ही रूम जेव्हा बुक करताना तेव्हा रूमचं नाव घ्या, बोला काय 1000 रुपयावाले रूम आम्हाला पाहिजे, असं बोला. म्हणजे बुकिंग करणारा माणूस टेन्शन मध्ये येतो की त्याला वाटतं की तुम्हाला रूम कोणता पाहिजे, कारण आमच्याकडे भरपूर रूम झाले. रूम झाले, सांगा ते 1000 वाले रूम चालू केले आहेत ना, ते आम्हाला हवे आहेत. असं बोला. येस. एक लक्षात घ्या, परत मी सांगतो, इथे येऊन सांगायचं ना की आम्हाला कॉमोड हवा होता. हे मी तुम्हाला व्हिडिओ वरून का सांगतोय, हे आमच्या बरोबर होतंय. आम्ही बुकिंगच्या वेळी फोटो पाठवतो, सर्व गोष्टी देतो. मग जे रूम मध्ये आहे तेवढंच आहे, ह्याच्या व्यतिरिक्त जास्त काही नाही मिळणार रूम मध्ये. पाणी आणि गिझर आहे बघा मेन. इकडे गिझरचं बटन आहे, 20 नंबर दाबलात तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही गरम पाणी करू शकता. ओके. आणि रूम आहे सुटसुटीत मोठा आणि व्हेंटिलेशन साठी इथे जाळी दिलेली आहे बघा. ही बघा, ही जाळी आहे, ही जाळी आहे आणि ही विंडो आहे बघा. म्हणजे व्हेंटिलेशन साठी हे ओपन ठेवायचं. आणि रूम चांगला आहे, राहण्यासारखं आहे. आम्ही हे घेण्याचं रिझन होतं की आमच्याकडे जेव्हा एक्स्ट्रा माणसं येतात तेव्हा आम्ही इथे ठेवू. एक्स्ट्रा माणसं सोडा, इकडेच माणसं एक्स्ट्रा व्हायला लागली आपल्याकडे. आणि त्याच्यात लागायचं काय आहे, बोलायचं, डायरेक्ट बोलायचं, आम्हाला 1000 रुपयावाले तुमचे रूम आहेत ना, ते आम्हाला बुकिंग करायचे आहे, असं बोला तुम्ही. हे स्टेटमेंट मी का बोलतो माहितीये काय, भरपूर कन्व्हर्सेशन झाल्यानंतर मग किंमत सांगतात. पहिलं तिकडचे रेट्स विचारून घेतात, इकडचं काय. हे बघा, पैसे सर्वांचे सेम असतात. ते 1000 रुपये असू दे ना, तिकडचे 2000 रुपये असू दे, शेवटी पैसे आहेत. पण तुम्ही सांगा आम्हाला हे रूम्स हवेत. एकदम जास्त सांगितल्यानंतर मग सांगतात. तेवढं बोलत राहायला टाइम पण नसतो ना. मी म्हणून कॉल उचलत नाही जास्त. जे काय ते मेसेजवर पाठवा, बुकिंग करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. काही प्रॉब्लेम नाही. येस. तर इकडे ही सुविधा आहे, जेवणाची आणि जेवणाची सोय नाही इथे. जे काय ते आपल्या शुभांगी की होमस्टेमध्ये आहे की इकडचे रूम घेतल्यामुळे तिकडेच ऑलरेडी 10-10, 15, 20 माणसं राहतात आणि इकडे पण 20-20 माणसं राहायला लागली. तर आमची कॅपॅसिटी 40 माणसाची सध्या नाही आहे जेवण बनवायची. म्हणून आम्ही तुम्हाला इकडे एक डायरेक्ट क्लिअर कट सांगतो, पहिली प्रेफरन्स आमचा तर शुभांगी की होमस्टेच्या जेवणासाठी आहे. इकडचं आमचा सेकंड प्रेफरन्स आहे. इकडच्यांना आम्ही नाही म्हणू शकतो, तिकडच्यांना आम्ही नाही म्हणणार नाही, कारण ती टोटल आम्ही त्याच्यावर लिहिलेलं आहे की फूड सर्व्हिस मिळेल. इथे फूड सर्व्हिस मिळणार नाही, आम्ही तुम्हाला आता सांगतोय. ह्याच्यात आम्ही नो म्हणू शकतो तुम्हाला. इथून 2 किलोमीटर 1 किलोमीटरना जेवणाची सोय नाही आहे, पण इथून रेल्वे स्टेशनला गेलात की भरपूर रेस्टॉरंट्स आहेत. इथे मेन कोणाची सोय होते माहिती आहे, जे गाडी आणतात. बरोबर. हा झाला रूम नंबर आपला, एक रूम. हा आपला एक तसाच रूम मध्ये आता बाकी काही नाही, सर्व सेम आहे सर्व. आणि इथे आपला एक सिंगल मॅट्रेस तसंच 1000 मध्ये 3 माणसं, एक्स्ट्रा माणसाचे 400 रुपये. बाकी सर्व रूम तसे सेम आहे सर्व. हे किचन आहे, त्याला व्हेंटिलेशनसाठी तिथे बारी आहे, डस्टबिन आहे इकडे. इथे आम्ही आरसा सुद्धा, प्रत्येक रूम मध्ये एक आरसा असा दिलेला आहे, एक आरसा दिलेला आहे. ओके.
आणि सर्वांमध्ये इंडियन टॉयलेट आहे. ओके, तर रूम बाकी ऑलमोस्ट तसेच आहे सर्व. यांना पण गिझर दिलेलं आहे. गिझर 4 रूममध्ये गरजेची वस्तू सर्व दिलेलं आहे. सर्व दे. म्हणजे तुम्हाला एक सांगतो, मी सुद्धा आलो असेल, मला फक्त राहायचं असेल आणि आमच्याकडून काय सर्व्हिस, मग तुम्हाला सांगतो हे फक्त रूम्स आहेत, इथे सर्व्हिस नाही. इथे एकदा आले होते एक माणसं, अचानक बुकिंग, रेफरन्स आपल्या ओळखीचे नव्हते, बोलते इथे डायनिंग टेबल नाही का, डायनिंग टेबल खुर्च्या नाही का, तर नाहीये बोललो. बघा तुमच्या मुलाला बुकिंगच्या वेळी मी सर्व फोटो पाठवले होते, जे रूम मध्ये आहे तेवढं दाखवलं, तेवढं आहे ना, तर हो. मग तुम्ही कॉमोड का नाही लावलात, मी बोललो म्हणून ह्याची किंमत कमी आहे. बरोबर बरोबर. इथे डायनिंग सर्व्हिस नाही आहे, इथे टेबल खुर्च्या काही दिलेलं नाही. इथे कसं या झोपा, राहावा, फिरा आणि जावा, असं कॉन्सेप्ट. तर हे 2 आपले आहेत. आता नेक्स्ट 2 रूम्स कुठे आहेत आपले, वरती आहे. चल दाखवते. पण वरती कसं जायचं, वरती असं जायचं. हे आपलं हे 2 रूम आपण घेतलेले आहेत, तसेच आता वरती आपण रूम्स घेतलेले आहेत. तिकडे चप्पल घाला. हे सर्व मुवमेंट का दाखवतो की त्यांना पण समजेल की वरती खाली कसं करायचं आहे. ओके, तर आपण पण हे बघून घ्या लांबून. हे असे आपले 2 मधले 2 रूम्स आहेत, कॉर्नर, आणि हा आपला रूम नाही. आता आपण चाललो वरती. येस, जा तू वरती. तोपर्यंत मी तुला बाहेरून कवर करतो सर्व. बघा कार पार्किंग 2 होऊ शकतात इथे. हे बघा, हे असं झिगझॅग फॉर्मने आपल्याला वरती जायचं आहे. आणि वरती किती रूम आहे ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. चला, आता खालचे 2रा आणि 3रा, खालचा पहिला आपला नव्हता, 4था आपला नव्हता, खालचा 2रा 3रा आपला आहे ना, तसा वरचा पण 2रा आणि 3रा आपला आहे. वर काही असं दिसतं. आणि तिथे ते जो लाल पत्रा दिसतोय, लाल पत्रा, ते आपलं शुभांगी की होमस्टे. तिकडे सर्व्हिसची टेन्शन घ्यायची नाही. तिथे 18 पायऱ्या चढले की आपला दुसरा रूम येतो. जवळ लवकर, असं काही हे नाही. आता आपण दुसरा रूम दाखवूया. सेम रूम आहे, सेम 2 बेड आहे, सिंगल. एक गादीकडे लावली जाणार, 1000 रुपये. हे पण 1000 रुपयामध्येच आहे. ओके, हे रूम का घ्यावं, सेम टू सेम आहे. सेम आहे, सेम, बाकी काही फरक नाही. बघा असे खाली बिल्ली बॉटल होतात, आपले गेस्ट घेऊन येतात स्वतःचे बॉटल आणि वापरून ठेवतात इकडे. एक्स्ट्रा मॅट्रेस आणि हे सर्व आपण इथे ठेवलेलं आहे. इथे रूममध्ये झाडू, हे कचऱ्याचा डब्बा, हे आणि बसण्यासाठी इथे पाट दिलेला आहे, आणि बाल्डी, हे सर्व पाण्याची सोय, आणि हे सर्व, आणि गिझर. ओके, तर अशी हा आपला 3रा रूम आहे. म्हणजे टोटल आपल्याकडे या गिझर मेन दिलेला आहे, कारण थंडी वगैरे असते ना, तेव्हा तुम्हाला गरम पाण्याने आंघोळ करायला बरी. बरोबर. आणि इथे पण व्हेंटिलेशनसाठी पाठी खिडकी आहे. ओके, तर तुम्हाला जवळून दाखवतो. ही जाळीवाली खिडकी आहे, आणि ही आपली दुसरी खिडकी आहे. बघा, ही जाळी आहे, जाळी. ओके, पाणीबिणीची सर्व पाणीबिणी आम्ही तुम्हाला भरून देणार, आणि दिवसातून एकदाच रिफिल होणार आपला टँक. चला या. आता हा झाला आपला 3रा रूम. म्हणजे आपल्याकडे टोटल या बंगलोमध्ये आहेत 4 रूम. तू आता विचार कर, 4000मध्ये मम्मी 12 माणसं राहू शकतात. मग किती स्वस्त आहे. स्वस्त म्हणजे खूपच. आपला दुसरा, येस, वरचा दुसरा, हा वरचा दुसरा, म्हणजे 4था रूम. आणि तुम्हाला रूम दाखवायच्या अगोदर एक इकडे ना मस्त एक कॉमेडी करून दाखवतो. हे रूम खालचे रूम ऑक्टोबरला सुरुवात केले, मग एक रूम नोव्हेंबरला घेतले, एक रूम डिसेंबर. म्हणजे डिसेंबर पासून हे 4ही रूम आपले चालू आहेत. ऑक्टोबर पासून सुरू आहे ना. हा, तर इथे सिंगल बेड आहेत. बघा, सर्वीकडे 2-2 बेडच दिलेले आहेत. मग हे म्हणू नका की 3ऱ्याला बेड नाही आहेत. आमचं जसं हात पोचेल तसं सुविधा करू, पण सध्या एवढेच आहेत. हे आहेत ना गाद्या. हा, म्हणून आम्ही गाद्या आणून ठेवलेले आहेत. आरसा आले तर आम्ही गाद्या टाकून देणार. आरसा, डस्टबिन बॅग, झाडू सुपडा, आणि इथे पण सर्व गोष्टी आहेत. बघा, गिझर दिलेला आहे. आणि इथे मग मी पाट नाही आहे, पाट नाही आहे. मग हा, पाट खाली नेलेला होता. 2 आहेत खाली पाट, नाही एकच आहे. मग असं कसं. हा एक पाट नाही, कोणीतरी नेलाय. तेच मी बोलतोय मी. हा, एक पाट नाही. त्या काकी बोलत होत्या की एका रूम मध्ये एक पाट नाहीये. असं नका करू. इथे कोण नाही म्हटल्यावर तुम्ही एक सामान घेऊन जाल. मी तुम्हाला सांगतो, हे जो पार्ट आहे ना, 4ही रूम मध्ये 4 पाट ठेवले होते का. एकदा गेस्ट आलेले ते बोलतात आम्हाला बसायला काहीतरी द्या म्हणून. आणि आरसा, आणि आरसा, या 2 गोष्टी आम्ही आणले होते. 4 सेट बरोबर आणले होते. तुम्हाला तो पार्ट ना परत दाखवतो. बघा, ह्या रूम मध्ये आहे, आणि हलका पण नाही ठेवलेला, मी चांगलाच ठेवलेला. तुम्हाला दाखवतो. बघा, इकडे आहे ना हा पार्ट, म्हणून मी तुम्हाला इकडे पार्ट दाखवलं. खालच्या रूम मध्ये आहेत, हे बघा,
हा क्वालिटी बघा मी छान आहे की नाही, हेवी घेतली होय, म्हणजे heavy एकदम. घेतला तर एकदाच घ्यायचा हा, असा. असा एक दुसरा कलरचा होता माझ्या हिशोबाने, पिंक कलर होता काहीतरी. होय व्हिडिओ केला होता आपण. केला होता. ह्या रूम मधला 1-2 आठवड्या अगोदरच मिसिंग झालाय. मिसिंग झाल्या बरोबर, म्हणजे घेऊन गेलाय कोणतरी घेऊन गेलाय. हा आता ते आम्हाला पण लक्षात नाही कोण आहे, कारण आम्ही कसं विश्वास ठेवून चेकिंग करत नाही. बरोबर. कारण 2-3 आणि आपण काय म्हणतो, तुम्ही जाता नाही ना कुलूप आतमध्ये ठेवा आणि कडी लावून तुम्ही जा. बरोबर आहे. हा, तेव्हा आपण कुठे इथे लक्ष ठेवणार, आणि सामान कुठे काय भरतात पिशवीत वगैरे बॅगेत, ते कोण कशाला एवढं बघेल. एवढी माणसं चांगली येतात बघा ना. म्हणजे तुमचं नाव तुम्ही खराब नका करू हो, असं. हा खरं. आणि समजा कधी खरोखर माहिती पडला आणि तुमचा व्हिडिओ जर मी बनवला तर काय इज्जत राहणार आहे तुमची, सांगा. बरोबर आहे. तुम्हाला एक सांगतो, तिथे त्या होमस्टेला ना 3 वर्ष कंप्लीट झाली, एक साधी चादर गायब झाली नाही. आमचा एक ब्लँकेट हरवला होता, तो आम्ही पहिला शोधत होतो की आम्ही असं नाही घेतलं की कोणीतरी घेऊन गेलं. ते ब्लँकेट होतं आतमध्ये, बेडच्या आतमध्ये होतं. म्हणजे अजूनपर्यंत 3 वर्षात काही चोरी झालेली नाही आमच्याकडे. पण इथे बघा 3 महिने झाले ना की एक तो नशीब दुसरं काही इकडे ठेवलेलं नाहीये. बरोबर ना. तसं काय बाकी घेऊ शकत नाही, आणि घेणार पण काय, ते बेडशीट पण म्हणतील ते काय घेऊन फायदा नाही, यूज असतात ते. म्हणजे अशी माणसं हसत असतील व्हिडिओच्या पाठीबोबी. बरोबर ना. पाठ नेला म्हणजे काय नाही, मला काय वाटत नाही, पण मला ना हसायला येतं. ते पाठ काय न्यायची गोष्ट असते काय. आणि कोणी नेली ते मला कसं सीझन होता ना, ते मला लक्षात आलं नाही. आणि त्यानंतर पण कोण मला नंतर बोलला नाही की पाठ द्या मला. त्याच्यानंतर कोण बोललाच नाही. नाहीतरी एक रूम मध्ये ठेवू आपण. आणि अशी काहीतरी गोष्ट झालेली आहे. हे रूमचे प्राइसेस सांगितले, एक्स्ट्रा माणसाचे पैसे सांगितले, आणि सर्व सुविधा सांगितलेली. हा, इथे वायफाय आहे का? इथे वायफाय नाही. इथे मी तुम्हाला ते सांगतो, हे रूम आहेत, सर्व्हिस नाही इथे. यायचं, आंघोळ करा, झोपा, उठा आणि फ्रेश होऊन जा. हा, दिवसभर फिरत बसा. काय ते कोण मला म्हणतात ना की आम्हाला रूम फक्त दिवसभर फिरणार, आम्हाला फक्त रूम द्या. अजून एक तुम्हाला इकडे लास्ट, आणि जे माझं कितीही होमस्टे असले रत्नागिरीमध्ये किंवा कुठेही, एक नियम मी तुम्हाला सांगतो, आम्हाला 4 तासासाठी, 2 तासासाठी, 5 तासासाठी रूम द्या, तर मला इन्क्वायरी करू नका, मी तुम्हाला नाहीच बोलणार. बरोबर. ते 4-5 तासासाठी हे रूम नाही आहेत. पहिली गोष्ट. स्मोकिंग अल्कोहोल इथे सुद्धा अलाउड नाही. मला जेव्हा डायरेक्ट म्हणतात ना की आम्ही जरा अल्कोहोल पिणार आहे, तर पहिलंच उत्तर माझं नाही असतं. रूम अवेलेबल आहे आणि त्यांनी विचारूच नका. हा, येऊच नका आमच्याकडे. बुकिंग नका. आणि सिगरेट तर इकडे काय पियायचीच नाही. आता तू आली आहेस ना, तुला सांगू 3 महिने 4 महिने हे सुद्धा हाऊसफुल होते रूम्स, पण तुला वास कसं वाटतं इकडे? नाही, तसा वास नाही येत आहे. मग हेच असतं ना की आम्ही फॅमिली प्रिफर करतोय, चांगली माणसं प्रिफर करतोय, जी येऊन आपले व्हायब्रेशन खराब करणार नाही. ते इथेच नाही, शुभांगी की होमस्टेमध्ये पण आपण दारू सिगरेट जास्त अलाउड करत नाही. बरोबर. ओके, तर असे काहीतरी रूम्स आहेत. आजचा ब्लॉग आम्ही इथे संपवतो, हे सर्व एक्स्ट्रा रूम झाकून. म्हणजे तिथे 4 रूम झाले. तुम्हाला लाजायची काहीच गरज नाही. तुम्ही बुकिंग करताना फक्त बोला की आम्हाला तुमचे जे 1000 रुपयावाले रूम आहेत ना, ते आम्हाला बुकिंग करायची आहे. एवढं स्पष्ट बोला. कसलं खालीपण आहे. कारण आम्ही हे अनुभव केलेला आहे की माणसं लाजतात ते पैसे सांगायला. तसं नाही, लाजायचं काय त्याच्यामध्ये. बरोबर आहे. तर हे 4 रूम इकडे आहेत, आणि बाकीचे 4 रूम आपले तिकडे आहेत, आणि बाजूला होतं ते आपले लक्झरी कॅटेगरीमध्ये जाणार आहे. ओके, हे रूम्स आहेत, तिथे रूम्स आणि सर्व्हिस आहे. आणि आपल्या जे नवीन होत आहे बांधकाम, त्याच्यामध्ये रूम, सर्व्हिस आणि त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा तुम्हाला काहीतरी मिळणार आहे, ते स्पेशल कॅटेगरीज. स्पेशल. ओके, तर आता आपण ब्लॉग ऍड करूया, आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. येस.